कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीतील बाजारपेठ मित्रमंडळाच्या वतीनं नवरात्रोत्सवाचं आयोजन केलं जातं. विविध कार्यक्रमही होतात. यातील गरब्याला मोठा प्रतिसाद असतो. आमदार वैभव नाईक यांनीही या मंडळाला भेट दिली. संदेश पारकरांसह त्यांनीही गरब्याच्या गाण्यावर ठेका धरला. याची चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.